आज आपण सहज स्वयंपाकमध्ये जवसाची चटणी करणार आहोत। ते याच्यामध्ये छान पहिले खोबरं किसून घ्यायचं, त्यानंतर जवस घ्यायचे, थोडी लसूण घ्यायची, तिखट मीठ वगैरे सगळं नंतर आपण घालूया। तर आता पहिले आपण हे खोबरं भाजून घेणार आहोत। गॅस पेटवलेला आहे, किंचित असं थोडंसं खोबरं लवकर भाजतं, खोबरा भाजायला काही वेळ लागत नाही। किंचित रंग बदलला त्याचा, पिवळसर असं दिसलं लालसर पिवळसर की ते काढून घ्यायचं। पण ही लसूण थोडी मिक्सरमध्ये ओलसर असल्यामुळे ती थोडी आधी बारीक करून घेणार आहोत। आणि आपण हे आता खोबरं बारीक करून घेणार, लसूण त्यात केलेली आपण बाजूला काढून घेतली आली। जवस आपण बारीक करणार आहोत, आणि त्यात आता हे भाजलेलं जे खोबरं आहे ते घालणार, नंतर लसूण जी आपण बारीक करून ठेवली होती ती घालणार, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण तिखट मीठ, आपल्याला जशी चव झणझणीत हवा असेल तर जास्त तिखट, त्याप्रमाणे तिखट मीठ घालणार। हे पहा, हे घातलं आपण मीठ आणि हे घातलं तिखट। आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण आमचूर पावडर टाकणार, ती छान लागते ह्याला, आमचूर पावडरची चव ह्याला छान येते। ही टाकली आमचूर पावडर, आणि आता ह्याच्यावर आपण हे छान असं ढवळून घेणार आधी, सगळं मिक्स चांगलं झालं पाहिजे। विशेषतः ही जी लसूण आहे ती थोडीशी ओलसर आहे, ती चांगली मिक्स करून घ्यायची हे सगळे। मग आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आणि हे सगळं एकत्र मिळून बारीक करणार। हे पहा, आता याची थोडी चव पाहायला हरकत नाही, आणि याप्रमाणे मग कमी जास्ती तुम्हाला तिखट मीठ काय त्यात मिसळायचं असेल तर ते घाला। अशा प्रकारे ही छान चटणी तयार। आपण सगळं ढवळून घेतलं, पुन्हा खाली वर व्यवस्थित केलं, खाली कुठे काही चिकटायला नको, लसूण वगैरे चिकटू शकते ते सगळं व्यवस्थित केलं, आणि पुन्हा एकदा ते फिरवून घेतली छान। अगदी छान आता एकजीव झालेली आहे। हा दोनदा केला आपण, आणि आता ही आपली चटणी तयार। त्याचा छान खमंग वास सुटलेला आहे। तिखट मीठ आपण बघितलंच आहे, त्यामुळे चवीला ती अतिशय आता आपल्याला हवी तशी कमी जास्त तिखट छान सुंदर चटणी झालेली आहे। खूप याने जिभेला छान चव येते, आणि विशेषतः जवस हे कफाच्या कफजन्य जे रोग आहेत त्यांच्यासाठी फार चांगली उपयोगाची आहे, आणि छान तोंडी लावायला अतिशय उत्तम अशी चटणी आहे। तर ही अशी तयार झाली।